A very good morning to all of you. आज आपण युनिट 6th त्यातले पार्ट टॉपिक नंबर 2चं पार्ट 6th हे बघणार आहे. दिस इज ॲक्च्युली टॉपिक नंबर 2चं आहे. टॉपिक 2 सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट त्यामधले पार्ट 6th कडे आपण गेलेला आहे आणि ह्यामध्ये पोस्ट फर्टिलायझेशन म्हणून एक पार्ट आहे. प्री फर्टिलायझेशन आपण ऑलरेडी कंप्लीट केलेलं आहे. आता पोस्ट फर्टिलायझेशन त्यामध्ये येणारे स्ट्रक्चर अँड इव्हेंट या संदर्भात आपण जरा डिटेलमध्ये बघणार आहे. ओके, त्यामध्ये व्हॉट इज ॲक्च्युली पोस्ट फर्टिलायझेशन. पोस्ट फर्टिलायझेशन मीन्स आफ्टर फर्टिलायझेशन. आफ्टर फर्टिलायझेशन झाल्यानंतरचं कंडिशन त्याला आपण पोस्ट फर्टिलायझेशन म्हणायचं आहे. सो आफ्टर द फर्टिलायझेशन आपल्याला माहिती आहे ते फिमेल गॅमेटोफाइटमध्ये फर्टिलायझेशन 2 ठिकाणी झालेलं आहे. त्याला आपण डबल फर्टिलायझेशन म्हणलेलं आहे. एक फर्टिलायझेशन म्हणजे सिनगमी झालेलं आहे, तिथे जायगोट तयार झाले आहे. सर सिनगमी फर्स्ट फर्टिलायझेशन दॅट इज नॉन ॲज दी जिनगमी. ह्या जिनगमीमध्ये जायगोट तयार झालं आहे. हे जायगोट तयार झाल्यानंतर काय होणार आहे म्हणजे पोस्ट फर्टिलायझेशन चेंज आहे. तिथे एम्ब्रिओ तयार होणार आहे. म्हणजे हा एम्ब्रिओचे जरा डिटेलमध्ये आपण बघायचं कसं एम्ब्रिओ तयार होतं वगैरे. आणि दुसरं एक फर्टिलायझेशन ट्रिपल फर्टिलायझेशन आहे. ट्रिपल फ्युजन म्हणतो याला. ट्रिपल फ्युजन हे ट्रिपल फ्युजनमुळे तिथं एंडोस्पर्म प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस PEN प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस हे तयार झालेलं आहे. म्हणजे एंडोस्पर्म इट इज रिलेटेड विथ एंडोस्पर्म. त्यातून एंडोस्पर्म तयार होणार आहे. म्हणजे पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंटमध्ये स्ट्रक्चरल इव्हेंट म्हणजे आपण काय बघणार आहे एम्ब्रिओ कसं तयार होतो आणि एंडोस्पर्म कसं तयार होतो आणि एम्ब्रिओमधून पुन्हा सीड कसं तयार होतो आणि सीड तयार होण्याचे डिफरंट टाईप्स आहे. आणि फ्रूट त्याच्या वॉल इट डेव्हलपिंग इन टू फ्रूट त्याचं फ्रूट पण तयार होतो. डिफरंट टाईप ऑफ फ्रूट्स हे सर्व आपण आता सध्या बघायचं आहे. ठीक आहे, आधी आपण एंडोस्पर्म फॉर्मेशन बघूया. एंडोस्पर्म रीडिंग करा सर्वांनी. आपले नोट्स लिहून घ्या, वही उघडून ठेवा आणि प्रत्येक पॉईंट महत्त्वाचे पॉईंट लिहून घ्यायचं. सो आधी एंडोस्पर्म. सो कशातून ते एंडोस्पर्म तयार होणार असं आहे. से आपल्याकडं एक एम्ब्रिओ सॅक आहे. दिस इज द एम्ब्रिओ सॅक. हा एम्ब्रिओ सॅकमध्ये जायगोट इथं जायगोट तयार झालेला आहे. सर हे सगळं जायगोट तयार झालं आणि इथं काय असतं इथं पोलार न्यूक्लियस आणि एक गॅमेट बरोबर फर्टिलायझेशनमध्ये भाग घेतले आणि इथे एक सेल तयार झाले आणि हे ट्रिप्लोइड सेल आहे. दिस इज द ट्रिप्लोइड आणि दिस इज द डिप्लोइड. आणि तिथं अँटीपॉडल्स आहे. हे अँटीपॉडल सगळं डिजनरेट होणार आहे आणि इथं सिनर्जड आहे ते पण डिजनरेट होणार आहे. सध्या हे सगळे डिजनरेट झाले. इथे एक जायगोट इथं जायगोट दिसणार आहे. हा डिप्लॉइड जायगोट आहे आणि इथे एक सेल दिसते मध्ये. हे मध्ये एक सेल सेंट्रल सेलमध्ये हे दिसणार आहे. त्याला आपण 3N कंडिशन. दिस इज नॉन एज द प्रायमरी एंडोस्पर्मिक. एंडोस्पर्म त्यातून तयार होणार असल्यामुळे एंडोस्पर्मिक सेल म्हणायचं. आणि त्याच्या आत जे न्यूक्लियस दिसते दॅट इज नॉन एज द प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस. एंडोस्पर्मिक न्यूक्लियस त्याला न्यूक्लियस म्हणतो आपण. असं 2 प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस आणि प्रायमरी एंडोस्पर्म सेल. प्रायमरी एंडोस्पर्म सेलला PMC म्हणायचं. PMC प्रायमरी एंडोस्पर्मिक सेल आणि त्याला P10 म्हणायचं. PEN प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस आणि प्रायमरी एंडोस्पर्मिक सेल आपल्याकडे आहे. आता ह्यातून एक एंडोस्पर्म तयार करायचं आहे. प्लांट एंडोस्पर्म तयार करणार आहे. प्लांट कशासाठी एंडोस्पर्म तयार करणार आहे ह्यामध्ये फूड साठवून ठेवलेलं आहे. सो दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट इन द अँजिओस्पर्मिक प्लांट. म्हणून ते अँजिओस्पर्मिक प्लांट हेल्थी आहे बिकॉज द ट्रिप्लोइड एंडोस्पर्म तिथं तयार करतो आणि हा एंडोस्पर्म स्टोर फूड साठवून ठेवण्यासाठी आहे. आणि ज्यावेळेला ते एम्ब्रिओ तयार होतो हे डिप्लॉइड जायगोट आहे त्यातून एम्ब्रिओ तयार होणार आहे. हे एम्ब्रिओला फूड लागणार आहे. हे फूड हे एंडोस्पर्म त्याला देत असते. काहीमध्ये ते पूर्ण एंडोस्पर्ममध्ये असलेले फूड देऊन टाकणार आहे. एंडोस्पर्म शिल्लक राहणार नाही. काहीमध्ये थोडा फूड देतो आणि हे एम्ब्रिओचं डेव्हलपमेंट होतो आणि एंडोस्पर्म मेजर पोर्शन 80% 90% एंडोस्पर्म आहे तसं राहणार. असं 2 कंडिशन आहे. आधी आपण बघायचं आहे हे एंडोस्पर्म कसं तयार होतो. आपण इथं दिस इज द एंडोस्पर्म सेल. प्रायमरी एंडोस्पर्म सेल आहे आणि त्याच्या आत न्यूक्लियस आहे. न्यूक्लियस प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस. आधी हे प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस डिवाइड होणार आहे. सर कसं ते डिवाइड होतो बाय एंडोमाइटोसिसने डिवाइड होणार आहे. एंडोमाइटोसिसने डिवाइड झाले त्यात अनेक न्यूक्लियस तयार होतो. सर दिस इज कॉल्ड प्री न्यूक्लियर डिव्हिजन.
pre-nuclear division. Why it is called a pre-nuclear division? Because one nucleus divides many times and it is producing many nucleus but not many cells. Cell तयार होत नाही, फक्त nucleus तयार होतो. So this type of the multiplication for the endosperm formation is known as a pre-nuclear endosperm formation. Pre-nuclear endosperm formation. Endosperm formation म्हणतो. This is the one mechanism of the endosperm formation. अनेक प्लांट मध्ये अनेक डिफरंट टाइप endosperm formation mechanism आहे. This is the common mechanism that is known as a pre-nuclear endosperm formation. आता अनेक सेल न्यूक्लियस डिव्हिजन, न्यूक्लियस अनेक वेळा डिवाइड होतो, अनेक न्यूक्लियस तयार होतो मल्टी न्यूक्लिएटेड कंडिशन मध्ये, सिनोसाइटिक कंडिशन मध्ये येतो आणि हा न्यूक्लियस त्याचे मल्टिप्लिकेशन ज्या वेळेला थांबवते. सर हे कंटिन्युअसली असं वर्षभर असं काही नाही, हे पर्टिक्युलर अमाऊंट न्यूक्लियस तयार झाले ते थांबवणार आहे. असं थांबवल्यानंतर हे प्रत्येक न्यूक्लियस काय करणार आहे, त्याच्या सायटोप्लाझम, त्याच्या सभोवती असलेले सायटोप्लाझम एकत्र गोळा करणार आहे, एक सेल तयार होतो, इथून दुसरा सेल तयार होतो, हे दुसरं असं अनेक सेल त्यामध्ये पुन्हा तयार होतो. सर प्रत्येक न्यूक्लियस थोडा सायटोप्लाझम एकत्र करून तिथं सेल तयार होणार आहे. म्हणजे काय होतो, अनेक सेल आता मल्टी सेल तयार होतो. दिस इज कॉल्ड सेल्युलर मेकॅनिझम. सो फ्री न्यूक्लिअर मेकॅनिझम झाले, नंतर फ्री सेल्युलर मेकॅनिझम तिथं तयार झालं. फ्री सेल्युलर हे दोन्ही दाखवतो, फ्री सेल्युलर एंडोस्पर्म, सेल्युलर एंडोस्पर्म, फ्री सेल्युलर एंडोस्पर्म असं दोन टाईप आहे. एक आधी प्री न्यूक्लिअर आहे, त्यानंतर फ्री सेल्युलर एंडोस्पर्म सुद्धा तयार होतो. आता आपण हे बघायचं असेल तर कोकोनट प्लांट आपल्याला माहिती आहे, कोकोनट फ्रूट आपल्याला माहिती आहे, कोकोनट. हे कोकोनटमध्ये असं कोकोनट असेल तर केसरवर असेल, त्याच्या आत पाणी असतं. सर दिस इज द, ह्याच्या आत पाणी, इथं पाणी असणारं वॉटर, हे कोकोनट वॉटर असं म्हणतो ना आपण. आणि दिस इज कॉल्ड, हे व्हाईट कलरमध्ये असलेले स्ट्रक्चर आहे. हे व्हाईट कलर आपण नंतर त्यातनं खोबरं तयार होतो आणि ते खोबरं आपण वापरलं नसेल तर आपण आमटीसाठी वगैरे वापरतो. दिस इज नॉन एज द कर्नल. याला कर्नल म्हणायचं, कर्नल, KERNAL, कर्नल, नॉट अ कॉर्नल, COLN कर्नल ते वेगळं, ते मिलिटरीमध्ये असलेलं ते वेगळं आहे. इथं कर्नल KERNAL कर्नल म्हणतो आपण. आता हे वॉटर आहे म्हणजे कोकोनट पाणी, म्हणजे नारळचं पाणी आपण म्हणतो, हे नारळचं पाणी फ्री न्यूक्लिअर एंडोस्पर्म आहे. लक्षात ठेवायचं, व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द नीट एक्झामिनेशन. द वॉटर प्रेझेंट इनसाइड द कोकोनट हे फ्री न्यूक्लिअर एंडोस्पर्म आहे आणि त्याच्यामध्ये ते कर्नल दिसतो. कर्नल आउटसाईडमध्ये ते व्हाईट कलर आपण खाण्यासाठी वापरतो किंवा खोबरं तयार करतो. दॅट इज नॉट इज अ फ्री सेल्युलर एंडोस्पर्म. म्हणजे कोकोनटमध्ये दोन टाईप एंडोस्पर्म आहे. दॅट इज अ फ्री न्यूक्लिअर एंडोस्पर्म आणि फ्री सेल्युलर एंडोस्पर्म. कर्नल म्हणजे फ्री सेल्युलर एंडोस्पर्म आणि पाणी म्हटलं तर फ्री न्यूक्लिअर एंडोस्पर्म. हे दोन्ही आपल्याला हे कोकोनटमध्ये दिसतात. आता दुसरं एक हे क्लिअर आहे ना. आता नेक्स्ट एंडोस्पर्म. हा एंडोस्पर्म आहे, हा एंडोस्पर्म असं एंडोस्पर्म तयार झालं आहे. सर इथं एंडोस्पर्म तर तयार झालं आहे, हे सगळं गेले. आता इथं सेल वगैरे काय नाही, इथं काय तयार झालं आहे, एंडोस्पर्म तयार झालेलं आहे. सर असं लार्ज एंडोस्पर्म असं तयार झालेलं आहे. दिस इज द एंडोस्पर्म. आता इथं एम्ब्रियो, हे एम्ब्रियो फॉर्मेशन, एम्ब्रियोचं ग्रोथ पण सायमल्टेनियसली एम्ब्रियोचं ग्रोथ सुद्धा होणार आहे. मग ग्रोथ, एम्ब्रियोचं ग्रोथ इथं तर हे गेले, ते एम्ब्रियो तयार झाले. सपोज त्यातनं एम्ब्रियो तयार झाले, हा एम्ब्रियोचं वाढ चाललेलं आहे, त्याचं ग्रोथ चाललेलं आहे. हे एम्ब्रियोचं ग्रोथ होत असताना त्याला फूड पाहिजे ना, ते फूडचं गरज आहे. म्हणून ते एम्ब्रियोच्या ग्रोथमध्ये हे एम्ब्रियो पुशिंग, असं थोडं असं पुशिंग करून हे एंडोस्पर्मचं जवळ येण्याचा प्रयत्न करतो. ते सगळं असं जवळ येणार आहे एंडोस्पर्मच्या जवळ. कशासाठी एंडोस्पर्मच्या जवळ येतो, फूड जास्ती असं फूड ॲब्सॉर्ब करून घेण्यासाठी. मग ते डेव्हलपमेंट, एम्ब्रियोचे डेव्हलपमेंट होत असताना काही प्लांटमध्ये, नॉट ऑल द प्लांट असं म्हणता येत नाही, सर्व प्लांट असं नाही, काही प्लांटमध्ये काय होतो, हे एंडोस्पर्म पूर्णपणे ते ॲब्सॉर्ब करून ते संपवलं असते. सर आणि शेवटी इथं काय राहणार आहे, फक्त एम्ब्रियो, असं एम्ब्रियो तेवढं तिथं शिल्लक राहणार आहे. असं एम्ब्रियो तेवढा शिल्लक राहतो. असं काही प्लांटमध्ये होतो. सर काय होतं, काही प्लांटमध्ये एम्ब्रियोचं वाढ होत असताना किंवा एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होत असताना त्यामध्ये असलेले हे एंडोस्पर्म हे पूर्णपणे ते खाऊन संपवलेलं असतंय आणि ते एंडोस्पर्म शिल्लक ठेवणार नाही. ठीक आहे. असं जर सीड असेल तर किंवा एम्ब्रियो फॉर्मेशन असेल तर त्याला आपण नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणायचे. शेवटी सीड असणार आहे, सीड तयार होतो, सीडच्या आत एम्ब्रियो असणार आहे. नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणायचं, नॉन एंडोस्पर्मिक सीड.
सो व्हॉट इज अ नॉन एंडोस्पर्मिक सीड? नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणजे एम्ब्रियोचे डेव्हलपमेंट होत असताना त्यामध्ये तयार झालेले एंडोस्पर्म, ते एंडोस्पर्ममध्ये असलेले फूड हे सगळं ते खाऊन संपवत आहे आणि शेवटी त्या सीडमध्ये आपल्याला काय दिसणार नाही, एंडोस्पर्म नाही दिसणार आहे. सो सच सीड इज नॉन एज अ नॉन एंडोस्पर्मिक सीड. त्याला एक्झाम्पल घेऊ आपण. एक ग्राउंड नट किंवा पी प्लांट, सर्व पी प्लांट त्यामध्ये येणार आहे. पी प्लांट, वाटाणा किंवा ते भुईमुग म्हणजे ग्राउंड नट हे सगळं त्यामध्ये येणार आहे. आपल्याला ग्राउंड नट आपण खाताना सर्वांनी खाल्लेलं आहे. ते ओपन केल्यानंतर असं दोन दिसतं ना, त्याच्यामध्ये असं दिसतात. सॉरी, दिस इज द कोटिलिडन, दिस इज नॉट एंडोस्पर्म. ते कोटिलिडनमध्ये त्यांचं ते ग्राउंड नटमध्ये किंवा नॉन एंडोस्पर्मिक सीडमध्ये ते कोटिलिडनमध्ये फूड साठवून ठेवलेलं आहे. ओके, पण इथं एंडोस्पर्म नसणार आहे म्हणून त्याला काय म्हणायचं आहे, नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणायचं आहे. ओके, आता दुसरं एक एक्झाम्पल, काही प्लांटमध्ये हे एंडोस्पर्म आहे, हे एंडोस्पर्म तिथं आहे तसं ठेवतो. सर सपोज दिस इज हिअर इज द एम्ब्रियो आणि दिस इज द एंडोस्पर्म. हा एंडोस्पर्म इथं आहे आणि याचं एम्ब्रियो तयार होतं, त्यातून असं एम्ब्रियोवर तयार होतो आणि एम्ब्रियो तयार झालं. तर एम्ब्रियो तयार होत असताना हे थोडं एंडोस्पर्ममध्ये साठवून ठेवले फूड ते घेणार आहे. त्याला जगले पाहिजे ना, त्यासाठी ते फूड घेणार जे आहे, पण पूर्ण घेणार नाही, थोडं घेणार आहे. हे 10% 20% ते घेणार आहे, बाकी राहिलेले एंडोस्पर्म आहे तसं तिथं ठेवतो आणि सीड तयार झाले. हे एंडोस्पर्म आपल्याला बघायला मिळते तिथं, ते सीडमध्ये बघायला मिळणार आहे. सच सीड इज नॉन एज द एंडोस्पर्मिक सीड. एंडोस्पर्मिक सीड म्हणजे सीड दोन टाईप आहे. वेदर द एंडोस्पर्म कम्प्लिटली युज्ड अप त्याला नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणायचं आहे, ऑर द एंडोस्पर्म इज कीपिंग मेजर पार्ट ऑफ द एंडोस्पर्म इज कीपिंग फॉर द लेटर पर्पस, देन इट इज नॉन एज एंडोस्पर्मिक सीड. एंडोस्पर्मिक सीडला एक्झाम्पल राईस प्लांट, राईस, व्हीट हे सगळं मोनोकोटिलिडन प्लांट आहे. जॉवर हे सगळं एंडोस्पर्मिक सीड आहे. त्यातलं एक डायकोट प्लांटला एक्झाम्पल दॅट इज द कास्टर. कास्टर म्हणजे एरंडी, एरंडीचे तेल तुम्ही ऐकलं असेल, एरंडीचे प्लांट पण बघितलं असेल. सर कास्टर, हे कास्टर आहे एंडोस्पर्मिक सीड आहे. कास्टर व्हेरी इम्पॉर्टंट आहे बिकॉज एंडोस्पर्मिक सीड नेहमी मोनोकोटिलिडन प्लांट असते आणि नॉन एंडोस्पर्मिक सीड नेहमी हे डायकोटिलिडन प्लांट असते. हे डायकोटिलिडन कॅरेक्टर आहे, हे मोनोकोटिलिडन कॅरेक्टर आहे. एक्झॅक्टली म्हणता येईल काही नॉन एंडोस्पर्मिक सीड मोनोकोटिलिडन पण आहे, काही एंडोस्पर्मिक सीड डायकोटिलिडन आहे. त्याला एक एक्झाम्पल घेतलेलं एनसीईआरटी टेक्स्ट बुकमध्ये. कास्टर इज अ डायकोटिलिडन प्लांट बट इट इज अन एंडोस्पर्मिक सीड. ओके, सो दॅट इज द एंडोस्पर्म फॉर्मेशन. दोन टाईप आहे एंडोस्पर्म फॉर्मेशन. आता आपण हा एंडोस्पर्म तयार झालाय. आता नेक्स्ट एम्ब्रियो फॉर्मेशन बघायचं आहे. एम्ब्रियोचं थोडक्यात एम्ब्रियो कसं आहे, एम्ब्रियो कशातून एम्ब्रियो तयार होणार आहे. एम्ब्रियो तयार होणार आहे जायगोटमधून एम्ब्रियो तयार होणार आहे. आधी जायगोट तयार केले. जायगोट इज अ डिप्लॉइड, कारण एग फर्टिलाइज विथ वन ऑफ द हॅप्लॉइड एग फर्टिलाइज विथ वन ऑफ द मेल गॅमेट दॅट ऑल्सो हॅप्लॉइड. सो जायगोट इज ऑलवेज डिप्लॉइड आहे. हे जायगोटमधून एम्ब्रियो तयार होणार आहे. आता जायगोटमधून कसं एम्ब्रियो तयार होतो, त्याचं मेकॅनिझम काय आहे ते आपण जरा बघायचं. हे एम्ब्रियो जायगोटमधून एम्ब्रियो तयार होत असताना एम्ब्रियो मोनोकोट आणि डायकोटमध्ये एम्ब्रियोचं नेचर वेगळं आहे, पण त्याच्या सुरुवातीचं जे डेव्हलपमेंट आहे सेम आहे. बोथ डायकोटिलिडन अँड मोनोकोटिलिडन. मोनोकोट आणि डायकोट, मोनोकोट आणि डायकोट अर्ली स्टेज इज अ सिमिलर. अर्ली स्टेज म्हणतो पण हे एकसारखं आहे, सिमिलर आहे, काही वेगळंपणा नाही. इट इज व्हेरी मच सिमिलर. अर्ली स्टेज इज एक्झॅक्टली सिमिलर इन बोथ मोनोकोट अँड डायकोट. त्यानंतर ते डेव्हलपमेंट होतो त्यावेळेला ते डिफरन्स होणार आहे. आणि हा एम्ब्रियो डेव्हलपमेंट होत असताना सर हे मोनोकोट डायकोटमध्ये अर्ली स्टेज सिमिलर आहे. आधी ते एम्ब्रियो चेंज इन टू स्फेरिकल शेप, स्फेरिकल शेपमध्ये येणार आहे, गोलाकारमध्ये येणार आहे. नंतर त्याचे शेप बदलते. इट इज चेंज इन टू ग्लोबल, दॅट इज अ ग्लोबुलर. स्फेरिकल शेप मीन्स ग्लोबुलर शेप, ग्लोबुलर शेपमध्ये येणार आहे. अँड देन इट इज चेंज इन टू हार्ट शेप. हार्ट शेप आपल्या हृदयाच्या आकारमध्ये हार्ट शेपमध्ये येतो. त्यानंतर इट इज चेंज इन टू हॉर्स शू शेप. हॉर्स शू शेप, हॉर्स शू. हॉर्स शू शेप म्हणजे काय, हॉर्स शू म्हणजे नाळका, म्हणजे घोड्याच्या पायाच्या खाली असं एक लोखंडीचे पीस बसवतो आपण, त्याला हॉर्स शू म्हणायचं. हॉर्स शू शेप.
इथं थोडा वेगळा आहे सर हे हार्ट शेप्ड स्पेरिकल शेप अर्ली स्टेज डेव्हलपमेंट मोनोकोट आणि डायकोटमध्ये एकसारखं दिसतो तिथून पुढे हार्ट शेप संपल्यानंतर पुन्हा ते येणारं ते चेंजेस थोडं वेगळं पण आहे सर सो अर्ली स्टेजेस आर सिमिलर बट लेटर स्टेजेस इट इज अ डिफरंट इन बोथ मोनोकोट अँड डायकोट आता आपण बघायचं आहे एक डायकोट एम्ब्रिओ कसं असतं ते बघायचं आहे डायकोट प्लांटमध्ये एम्ब्रिओ दिसायला कसा आहे डायकोट प्लांट एनी डायकोट प्लांट टेक एनी डायकोट प्लांट त्यामध्ये हे एम्ब्रिओचं स्ट्रक्चर कसं असते बघायचं आपण नेहमी ग्राउंड नट बघूया आपण ग्राउंड नटमध्ये दिस इज द कोटलेडन हा एक कोटलेडन हे दुसरं एक कोटलेडन हे कोटलेडन दोन्ही कोटलेडन एका पॉईंटवरती असं जोडलेलं आहे सर दिस पॉईंट इज नॉन एज अ फर्स्ट नोड आहे प्लांटमध्ये येणार आहे फर्स्ट नोड म्हणजे काय असं एक प्लांट असेल तर रूट आणि ब्रांचेस लीफ वगैरे हे ब्रांच कुठून तयार झाले किंवा लीफ कुठून तयार झालेले ते पॉईंटला आपण नोड म्हणतोय ना ते नोडच्या मध्ये इंटर नोड सो दिस इज द फर्स्ट नोड द कोटलेडन कुठं जोडलेलं आहे त्याला आपण नोड म्हणायचं हे नोडच्या वरच्या बाजूला थोडं असं दिसते आपल्याला आणि खाली पण असं उतरलेलं दिसते जे मध्ये दिसतो त्याला आपण एम्ब्रिओनल ॲक्सिस म्हणायचं दिस इज द एम्ब्रिओनल ॲक्सिस एम्ब्रिओनल ॲक्सिस म्हणतो आपण सर एम्ब्रिओनल ॲक्सिस NCERT टेक्स्टबुकमध्ये दिलेलं आहे हा डायग्राम आहे हे डायग्राम थोडा असा दिलेलं आहे असं दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते एम्ब्रिओनल असं एक दाखवलं त्याने दिस इज नॉन एज एम्ब्रिओनल ॲक्सिस हा एम्ब्रिओनल ॲक्सिस म्हणायचं आहे ओके आणि इथं रूट कॅप असा रूट कॅप त्याने दाखवलेला आहे हे एम्ब्रिओनल ॲक्सिस ओके आपण हे जास्त एक्सप्लेन करायला किंवा स्टडीला ते उपयोग पडतात दिस इज द एम्ब्रिओनल ॲक्सिसमध्ये फर्स्ट नोड दिसते ते नोडमध्ये हे कोटलेडन अरेंजमेंट केलेलं आहे हे डायकोटलेडन आहे दिस इज द टू कोटलेडन हे कोटलेडन इथे हे ॲक्सिसमध्ये इथे अटॅचमेंट केलेलं आहे ओके आता इथं हे एम्ब्रिओनल ॲक्सिसमध्ये ज्या ठिकाणी ते फर्स्ट नोड आहे किंवा ते कोटलेडन बसवलं कोटलेडन अटॅचमेंट केलेलं आहे त्याच्या वरच्या बाजूला जे एम्ब्रिओनल ॲक्सिस म्हणजे एवढं पार्ट दिसते याला म्हणायचं आहे हायपोकोटाईल दिस पार्ट इज नॉन एज द हायपोकोटाईल सॉरी इट इज नॉन एज द वरचा एपिकोटाईल इट इज कॉल्ड एपिकोटाईल आणि त्याच्या खालच्या बाजूला जेवढं पार्ट दिसतंय ओनली दिस मच सॉरी दिस इज नॉन एज द डायग्राम जरा दुसरं काढूया सो दिस इज द कोटलेडन दिस इज द अनदर कोटलेडन डायकोटलेडन प्लांट आपण डायकोटलेडनचं डायग्राम काढलेलं आहे इथं त्याच्या फर्स्ट नोड या ठिकाणी जोडलेलं आहे आणि इथे एक पार्ट वरती झालेलं आहे इथं खाली उतरलेलं आहे ओके हे नोडचं कोटलेडन ज्या ठिकाणी अटॅचमेंट झालेलं आहे त्याच्या वरचं पार्ट म्हणजे एवढं पार्ट आणि त्याच्या खालचं पार्ट म्हणजे इतकं पार्ट आहे सर सो दिस इज नॉन एज द एपिकोटलेडन एपी म्हणजे वरती कोटलेडनच्या वरती असं ते मिनिंग एपिकोटलेडन सो दिस इज द कोटलेडन हा कोटलेडन आहे कोटलेडन आणि दिस इज द खाली कोटलेडनचे अटॅचमेंट झालेले फर्स्ट नोड दिस इज द फर्स्ट नोड त्याच्या खालच्या पार्ट दिस इज नॉन एज द हायपोकोटलेडन हायपो म्हणजे बिलो हायपोकोटलेडन एपिकोटलेडन अँड हायपोकोटलेडन व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट आहे लक्षात ठेवायचं हायपोकोटलेडन आणि एपिकोटलेडनचे वरचे जे पार्ट आहे त्याला आपण प्लिम्यूल म्हणायचं दिस इज द प्लिम्यूल आणि हायपोकोटलेडनच्या खालच्या पार्ट दॅट इज नॉन एज द रॅडिकल अँड 11वीला अभ्यास केलेले रॅडिकलमधून रूट तयार होणार आहे आणि रॅडिकल कॅप रूट कॅप नंतर रूट कॅप तयार होतो हे प्लिम्यूलमधून शूट सिस्टम तयार होतो रॅडिकलमधून रूट सिस्टम तयार होतो सर हेच NCERT पुस्तकामध्ये असा डायग्राम काढलेला आहे दिस इज द नोड इथं फर्स्ट नोड म्हणूया आपण एम्ब्रिओन दिस इज द एम्ब्रिओनल ॲक्सिस एम्ब्रिओनल ॲक्सिसचं खालचं पार्ट दिस इज द हायपोकोटाईल इथं हायपोकोटाईल आणि दिस इज द एपिकोटाईल and this is the cotyledon and this is the embryonal axis and this is the root cap this is the root तयार होतो this is the root cap so that is the embryo development in the case of the dicotyledon plant आता आपण monocotyledon plant मध्ये बघायचं कसं ते मोनोकोटलेडन प्लांटमध्ये दिसतात मोनोकोटलेडन प्लांटसाठी एक टिपिकल एक्झाम्पल आपण मक्का किंवा मेजचं एक एक्झाम्पल घ्यायचं मेजचं सीड बघायचं आहे मेजचं सीडमध्ये त्याच्या कोटलेडन दिस इज द कोटलेडन हे पूर्णपणे त्याच्या एम्ब्रिओ किंवा ते एम्ब्रिओनल ॲक्सिस आणि कोटलेडन हा कोटलेडनचे शेप
जरा वेगळं शील्ड शेप आहे, शील्ड SHEILD शील्ड शेप, आणि दिस इज नॉन एज द स्कोटलम, त्याला स्कोटलम म्हणायचं, स्कोटलम. ओके. आणि या स्कोटलममध्ये एम्ब्रियोनल ॲक्सिस आहे, असं एम्ब्रियोनल ॲक्सिस आहे. म्हणजे दिस इज नॉन एज द एंडोस्पर्म, हा एंडोस्पर्म आहे. एंडोस्पर्ममध्ये ॲल्युरोन लेअर वगैरे आहे, ते एंडोस्पर्म हे ट्रिप्लोइड आहे. आणि हे एम्ब्रियोनल ॲक्सिस मध्ये आहे, त्याला एम्ब्रियोनल ॲक्सिस म्हणतो. हे एम्ब्रियोनल ॲक्सिसमध्ये लोअर साईडमध्ये इथं त्याचं हायपोकॉटाईल आणि त्याच्या रॅडिकल, इथं आपण रॅडिकल दिसते, आणि ह्या ठिकाणी दिसतं त्याचं प्लिम्यूल. दिस इज अ प्लिम्यूल. इथं ते कोटलेडन इथं अटॅचमेंट झालेलं आहे, ज्या ठिकाणी अटॅचमेंट झालेलं आहे तिथं आपल्याला प्लिम्यूल दिसते. सो दिस इज द प्लिम्यूल. दिस इज कॉल्ड प्लिम्यूल. प्लिम्यूल. दिस इज कॉल्ड रॅडिकल. ओके. सॉरी, दिस इज द एम्ब्रियोनल ॲक्सिस. इथं मध्ये इथं ॲक्च्युली इथं अटॅचमेंट झालेलं आहे. सो द स्कोटलम आहे, स्कोटलम इज अटॅच्ड ऑन द लॅटरल साईड, लॅटरल साईडमध्ये अटॅचमेंट केलेलं आहे. आणि हे रॅडिकलमध्ये, रॅडिकल इज कवर्ड विथ ए पर्टिक्युलर नॉन डिफरन्शिएटेड सेल्स. म्हणजे नॉन डिफरन्शिएटेड सेल म्हणजे हे टोटीपोटंट सेल आहे. असं एक टोटीपोटंट सेल, नॉन डिफरन्शिएटेड सेल, त्याला एक कवर दिलेला आहे, दॅट इज नॉन एज कोलिओरायझा. कोलिओरायझा. कोलिओरायझा, रायझॉइड म्हणजे रूट, कोलिओ म्हणजे कॅप, कोलिओरायझा. तसं इथं सुद्धा एक टिश्यूचं कवरिंग आहे, पण ते टिश्यू आणि या टिश्यूमध्ये डिफरन्स आहे. हा टिश्यू डिफरन्शिएटेड आहे आणि हे अनडिफरन्शिएटेड टिश्यू आहे. अँड इट इज नॉन एज अ कोलिओप्टाईल. कोलिओप्टाईल. कोलिओप्टाईल प्लिम्यूल. प्लिम्यूलच्या कवरला कोलिओप्टाईल म्हणायचं. हे डिफरन्शिएटेड सेल आहे. आणि रॅडिकलला कवर केलेले कोलिओरायझा हे अनडिफरन्शिएटेड सेल आहे. सर, म्हणून ते 11वीला तुम्ही अभ्यास केलेले एव्हिसिना कर्वेचर, एव्हिसिना कर्वेचर टेस्ट म्हणून एक टेस्ट, ऑक्सिनचे टेस्ट आहे, त्यावेळेला त्याने कोलिओरायझाचा वापर केलेला आहे. हे कोलिओरायझा अनडिफरन्शिएटेड सेल आहे. ओके. सो दिस इज द एम्ब्रियोनल ॲक्सिस. असं आपल्याला एक मोनोकोट प्लांटमध्ये दिसतं, मोनोकोट प्लांटमध्ये कोलिओप्टाईल. सो दॅट इज द एम्ब्रियो डेव्हलपमेंट इन डायकोटिल्डन प्लांट अँड मोनोकोटिल्डन प्लांट. आता आपण जाणार आहे सीड. एम्ब्रियोमधून काय तयार होणार आहे? सीड तयार होणार आहे. आता सीडचं शॉर्टमध्ये बघूया आपण. सीड. सो सीड फॉर्मेशन वगैरे. सीड कुठून सीड तयार होणार आहे? एम्ब्रियो. फर्टिलायझेशन झाल्यानंतर एम्ब्रियो इज कन्व्हर्टिंग इनटू सीड. एम्ब्रियोमधून सीड तयार होतं. सीड. आणि आपण ऑलरेडी एक ओव्ह्यूलचं स्ट्रक्चर, ऑर्थोट्रोपस ओव्ह्यूल, अनाट्रोपस ओव्ह्यूल, त्याचं स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे. ओव्ह्यूलला काय असतं? मध्ये एक एम्ब्रियो सॅक असतं. एम्ब्रियो सॅकमध्ये इथं अँटीपॉडल्स इथं सेंट्रल आहे, आणि त्याचं एक कवरिंग असते, ते कवरिंगला आपण इंटेग्युमेंट म्हणायचं. सर, असं ते एक ओव्ह्यूल आहे, स्ट्रक्चर ऑफ द ओव्ह्यूल आहे. त्याला 2 कवरिंग आहे, म्हणून त्याला बायटगमिक म्हणतो आपण. बायटगमिक. 2 कवरिंग आहे. सो इट इज कॉल्ड बायटगमिक. आणि दिस इज द फ्युनिकल. फ्युनिकलमध्ये दिस इज द इट इज कॉल्ड अ चॅलासल अँड इट इज अ मायक्रोपायलर अँड हे सर्व झालेलं आहे. आता एंडोस्पर्म तयार झालेला आहे. इथं पूर्णपणे एंडोस्पर्म तयार. त्यामध्ये काय असतं? एक एम्ब्रियो, असं एम्ब्रियो असतं. एम्ब्रियोनल ॲक्सिस हे सगळं तिथं आहे. त्यात एंडोस्पर्म असेल किंवा नसेल, 2 टाईप आहे. त्यातलं दिस एम्ब्रियो इज अ चेंज इन टू सीड. त्यातून सीड तयार होणार आहे. आणि आउटर कवरिंग आहे, 2 आउटर कवरिंग आहे. हे आउटर कवरिंगमधून हे सीडचं आउटर कोट तयार होणार आहे. सीड, त्याला आपण सीड कोट म्हणतात. सीड कोट. सीड आणि सीड कोट तयार होतं. हे सीड कोट 2 कवर आहे. ते दोन्हीमध्ये 2 इंटेग्युमेंट आहे. 2 इंटेग्युमेंटमधून सेपरेट सीड कोट तयार होणार आहे. त्यातले आउटर इंटेग्युमेंट. दिस इज द आउटर इंटेग्युमेंट. आउटर इंटेग्युमेंट. आउटर इंटेग्युमेंट आहे. आणि दिस इज नॉन एज द इन्नर इंटेग्युमेंट. इन्नर इंटेग्युमेंट. आउटर इंटेग्युमेंट मधून आउटर कोट तयार होणार आहे. इन्नर इंटेग्युमेंटमधून इन्नर कोट तयार होणार आहे. हे सीड कोट 2 आहे. त्यातले एक कोट आउटर, दॅट इज कॉल्ड टेस्टा. आउटर कोट इज नॉन एज अ टेस्टा अँड इन्नर कोट दॅट इज नॉन एज अ टगमन. टगमन.
असं 2 आहे. सध्या आपण बघितलं असेल घरामध्ये मोड आलेले मटकी ते आपण वॉशिंग करत असताना एक हार्ड ब्लॅक कलर किंवा ब्राऊन कलरचे एक साल आधी बाहेर पडत आहे आणि त्यानंतर त्यातनं व्हाईट कलरचे एक साल बाहेर पडतात. हे ब्राऊन कलरचे साल बाहेर पडले त्याला आपण टेस्टा म्हणायचं आहे आणि हे व्हाईट कलरचे साल बाहेर पडतो त्याला टगमन म्हणायचं आहे. टेस्टा अँड टगमन असं 2 कोटिंग आहे. सो सीड डेव्हलपमेंटमध्ये एम्ब्रियो इज कन्वर्टिंग इन टू सीड and outer integument is converting into seed coat. हे seed coat plus embryo हे दोन्ही मिळून आपण काय म्हणायचं त्याला सीड म्हणायचं. दॅट इज अ सीड. म्हणजे सीडला काय काय असते सीड कोट. सीडला काय काय असणार आहे एका सीडला एक सीड कोट असणार आहे. सीड कोट ते सीड कोट पण 2 आहे टेस्टा आणि टगमन. टेस्टा अँड टगमन आणि त्यात एम्ब्रियो असतात. आत एम्ब्रियो मोनोकोटिलेडन आणि डायकोटिलेडनमध्ये त्याचा शेप वेगळा असणार आहे आणि त्यामध्ये अजून काय असणार आहे दिस इज 1 दिस इज 2 आणि त्यामध्ये कोटिलेडन असणार आहे. कोटिलेडन हे कोटिलेडन डायकोटमध्ये 2 कोटिलेडन असणार आहे आणि मोनोकोटिलेडनमध्ये 1 कोटिलेडन असणार आहे. सो दिस आर द स्ट्रक्चर ऑफ द सीड. हे सीडचे स्ट्रक्चर आहे. ते सीड डिफरंट टाईप्स आहे. सर ते सीड डिफरंट टाईप्स आपण बघायचं आता. दॅट इज ए अल्ब्युमिनस सीड अँड कंटिन्यू करू. There are 2 types of seed. Seed 2 type आहे. That is the albuminous seed and albuminous seed and X-albuminous seed. असं 2 type of seed. ते seed तेवढं बघूया आपण. X-albuminous seed. X-albuminous and X-albuminous. त्याला नॉन अल्ब्युमिनस असं पण म्हणतात. नॉन अल्ब्युमिनस दोन्ही एकच आहे. सो व्हॉट इज ॲक्च्युअली अल्ब्युमिनस आणि एक्स-अल्ब्युमिनस सीड. ज्यावेळेला ते एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट दिस इज एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होतो ते एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होत असताना एंडोस्पर्म पूर्णपणे वापरणार नाही थोडं शिल्लक ठेवणार. तिथं शिल्लक ठेवणार त्याला आपण अल्ब्युमिनस सीड म्हणायचं. म्हणजे मगाशी आपण घेतलेले एंडोस्पर्मिक सीड आहे तेच आहे अल्ब्युमिनस सीड. आणि एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होत असताना हे एंडोस्पर्म पूर्णपणे वापरून संभवते त्याला आपण एक्स अल्ब्युमिनस सीड म्हणायचं आहे. और इट इज नॉन एज ए नॉन एंडोस्पर्मिक सीड. नॉन एंडोस्पर्मिक. ओके एंडोस्पर्मिक सीडला आपण एक्झाम्पल घेतले कास्टर आणि राईस आणि व्हीट असं जॉवर असं एक्झाम्पल आहे एंडोस्पर्मिक सीडला घेतलं आहे. नॉन एंडोस्पर्मिक सीडला आपण घेतले पी प्लांट. सर्व पी प्लांट एंडोस्पर्मिक ग्राउंडनट वगैरे एंडोस्पर्मिक सीड आहे. ओके आता हे एंडोस्पर्मिक आणि नॉन एंडोस्पर्मिक अल्ब्युमिनस नॉन अल्ब्युमिनस. आता सीड कोट त्याचे आउटर कोटिंग आहे ते सीड कोट. हे सीड कोट काही प्लांटमध्ये फ्लशी राहतो. फ्लश म्हणजे मांसल असते आणि काहीमध्ये ते ड्राय होणार आहे. ड्राय फॉर एक्झाम्पल ग्राउंड नट आपण बघितलं ते ग्राउंड नटमध्ये ते एकदम ड्राय कोरडा पडणार आहे एकदम ड्राय होणार आहे. आणि आंबा मँगो म्हटलं तर ते एकदम फ्लशी आहे ते आपण ते खायला वापरतो. म्हणजे हे सीड म्हणजे फ्रूट 2 टाईप आहे. ते फ्रूटचा अभ्यास आपण नेक्स्ट पिरियडमध्ये करूया. म्हणजे कोट इट मे बी फ्लशी और इट मे बी ड्राय. त्याला ड्राय फ्रूट म्हणायचं त्याला फ्लशी फ्रूट म्हणायचं. सो दॅट इज ए सीड आणि त्याचं डेव्हलपमेंट वगैरे. आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये ते फ्रूटचे डिफरंट टाईप बघणार आहे. टाईप्स ऑफ द फ्रूट्स. ओके थँक्यू व्हेरी मच.